सिल्लोड तालुक्यातील घाटनांदरा येथे गेल्या 15 दिवसांपासून उघडीप दिल्यानंतर आज दुपारी जोरदार पावसाची सुरुवात झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. शेतातील कापूस वेचणीसाठी आलेला असताना या पावसामुळे तोंडाशी आलेलं कापसाचं पीक वाया जाणार आहे. तसेच परिसरातील अनेक शेतकरी बांधवांनी सोंगणी केलेला मका पिकही वाया जाणार आहे. यामुळे निसर्गाच्या अवकृपेनं शेतकऱ्यांचे तोंडाशी आलेले सगळे पीक पुन्हा एकदा वाया जाईल. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मका कापूस अद्रक या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अक्रम देशमुख, MCN News, घाटनांदरा.